नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चैनल मध्ये तुमचं स्वागत आहे। इयत्ता 11वीच्या पाठामध्ये आपल्याला पाहायचं आहे या ठिकाणी मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड पार्ट सेकंड 11th फिजिक्स। मेकॅनिकल प्रॉपर्टीज मध्ये आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं स्ट्रेस आणि स्ट्रेन। टाइप ऑफ स्ट्रेस पाहिले आपण, तीन प्रकारचे स्ट्रेस, स्ट्रेस आणि स्ट्रेन अल्टरनेटिवली काय होतात त्या ठिकाणी प्रोड्यूस होतात। ज्यावेळेस आपण डिफॉर्मेशन करतो, डिफॉर्मेशन केल्याबरोबर स्ट्रेस आणि स्ट्रेन त्या ठिकाणी तयार होते। स्ट्रेस आपल्याला माहित झालं, स्ट्रेस इज अ इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया, म्हणजे त्याचा आपल्याला फॉर्म्युला लक्षात आला, स्ट्रेस इक्वल टू एफ डिवायडेड बाय ए, अप्लाइड फोर्स इक्वल टू रिस्टोरिंग। आता याच्यामध्ये आपल्याला टाइप ऑफ स्ट्रेन पाहायचा आहे। टाइप ऑफ स्ट्रेन तीन प्रकारचे, ज्याप्रमाणे आपण स्ट्रेस दिला तर त्या ठिकाणी स्ट्रेन झालं। स्ट्रेन होणं म्हणजे चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन, चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन, इट इज डिफाइन एज अ स्ट्रेन। म्हणून स्ट्रेनची आपल्याला डेफिनेशन या ठिकाणी काय सांगता येईल की दिस इज अ डेफिनेशन, स्ट्रेन is defined as the ratio of change in dimension of the body to its original dimension। या प्रकारात त्याची डेफिनेशन करता येते, म्हणजे स्ट्रेन बरोबर काय सांगता येते, स्ट्रेन इक्वल टू एस टी आर ए आय एन, स्ट्रेन इक्वल टू काय लिहिता येईल फॉर्म्युला, चेंज इन डायमेन्शन टू द ओरिजिनल डायमेन्शन। आपल्याला काय लिहिता येईल सर, चेंज इन डायमेन्शन टू ओरिजिनल डायमेन्शन, आपल्याला त्याचं डेफिनेशन आपल्याला देईल, स्ट्रेन इक्वल टू चेंज इन डायमेन्शन डिवाइडेड बाय ओरिजिनल डायमेन्शन स्मॉल एल डिवाइडेड बाय कॅपिटल एल। डायमेन्शन आपण रिप्रेझेंट करू स्मॉल एल डिवाइडेड बाय कॅपिटल एल किंवा डेल्टा एल डिवाइडेड बाय कॅपिटल एल। स्ट्रेन आपल्याला या पद्धतीने आपल्याला डिफाइन करता येईल, दिस इज द फॉर्म्युला। स्ट्रेस आणि स्ट्रेनचा फॉर्म्युला आपल्याला लक्षात आला, स्ट्रेस बरोबर आपण फॉर्म्युला तयार केला, स्ट्रेस इक्वल टू रिस्टोरिंग फोर्स डिवाइडेड बाय काय लिहिता येईल, एरिया, क्रॉस सेक्शनल एरिया, हे झालं स्ट्रेसची डेफिनेशन, स्ट्रेनची डेफिनेशन, स्ट्रेस आणि स्ट्रेन डेफिनेशन हे झालं, त्याचा फॉर्म्युला आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतो। म्हणजे अल्टरनेटिव्हली स्ट्रेस आणि स्ट्रेन त्या ठिकाणी तयार होतात। आता आपल्याला स्ट्रेन जसा दिला तशा प्रकारे तीन टाइप मध्ये स्ट्रेन त्या ठिकाणी होतात, एक आहे टेन्साइल स्ट्रेन, दुसरं व्हॉल्यूम स्ट्रेन आणि तिसरा आहे शेअरिंग स्ट्रेन। या तीन प्रकारांमध्ये काय होतात, स्ट्रेस आणि स्ट्रेन अल्टरनेटिव्हली काय होतात तयार होतात। बरं, आता याच आपल्याला डायमेन्शनलेस क्वांटिटी आहे या ठिकाणी, याच डायमेन्शन आपल्याला मांडता येणार नाही, कारण या ठिकाणी लेंथ लेंथच काय होईल कटल्या जाईल, मग या ठिकाणी याचं युनिट सुद्धा आपल्याला सांगता येत नाही, म्हणजे ही क्वांटिटी कशी आहे, स्ट्रेन क्वांटिटी इज अ युनिटलेस क्वांटिटी, याचं युनिट आपल्याला त्या ठिकाणी डिराईव करता येणार नाही। इथे मीटर स्क्वेअर असेल, इथे मीटर स्क्वेअर असेल तर मीटर स्क्वेअर कॅन्सल होईल आणि ही क्वांटिटी काय होईल, डायमेन्शनलेस क्वांटिटी, म्हणजे स्ट्रेन जी क्वांटिटी आहे हे डायमेन्शनलेस आहे, त्याचं डायमेन्शन आपल्याला सांगता येत नाही, डायमेन्शनलेस क्वांटिटी आहे, त्यामुळे आपल्याला स्ट्रेन हा रेशो आपल्याला फॉर्म्युल्याच्या साईन लक्षात येईल
चेंज इन डायमेन्शन टू ओरिजिनल डायमेन्शन। त्याचे तीन प्रकार पाहिले। आता पहिला प्रकार पाहूया, याच्यामध्ये टेन्साइल स्ट्रेन कशा पद्धतीने असतो तो आपण सुरुवातीचा पाहूया। टेन्साइल स्ट्रेन दिस इज अबाउट द टेन्साइल स्ट्रेन। आता टेन्साइल स्ट्रेन काढण्यासाठी आपल्याला एक आपण उदाहरण कन्सिडर करूया आणि त्यानुसार आपल्याला टेन्साइल स्ट्रेन आपल्याला त्या ठिकाणी डिफाइन करता येईल। पण एक या ठिकाणी पाईप कन्सिडर करूया किंवा एक वायर कन्सिडर करूया या ठिकाणी। दिस इज अ रॉड। हा काय झाला? रॉड। याची ओरिजिनल लेंथ आहे एल एवढी लेंथ आहे, ओरिजिनल लेंथ ऑफ दी रॉड। मग या ठिकाणी आपण काय केलं, याला फोर्स अप्लाय, टेन्साइल फोर्स अप्लाय। टेन्साइल फोर्स म्हणजे एका ठिकाणी आपण काय केलं, त्याला ओढलं, स्ट्रेच केलं। स्ट्रेच केल्यामुळे त्याचा जो काही स्ट्रेस आहे तो टेन्साइल स्ट्रेस होईल। आणि या टेन्साइल, ड्यू टू दी टेन्साइल स्ट्रेस देअर इज अ इलॉन्गेशन अलॉन्ग दीज डायरेक्शन। या डायरेक्शन काय होईल, या डायरेक्शन मध्ये त्याचं काय होईल, इथून एवढं काय होईल त्याचं इलॉन्गेशन। ही ओरिजिनल लेंथ आहे या ठिकाणी इथून एवढी, आणि या ठिकाणी इथून एवढं त्याचं काय होईल इलॉन्गेशन। ती इलॉन्गेशन किती आहे? एल आहे। एवढं इलॉन्गेशन किती झालं? डेल्टा एल एवढं, एवढं अंतर म्हणजे डेल्टा। आणि टोटल डिस्टन्स किती झालं? हे एल डॅश एवढं डिस्टन्स झालं। मग आता या ठिकाणी एल डॅश मायनस एल म्हणजेच किती येईल डिस्टन्स? डेल्टा एल एवढं डिस्टन्स, चेंज इन डिस्टन्स। एल डॅश मायनस एल इज डेल्टा एल डिस्टन्स। म्हणजे किती बदल झाला ओरिजिनल आणि याच्यामध्ये, त्याला आपण टेन्साइल स्ट्रेन म्हणजे। म्हणून टेन्साइल स्ट्रेन कशाचा? रॉडचा। आपल्याला टेन्साइल स्ट्रेन बरोबर काय लिहिता येईल? चेंज इन डायमेन्शन। डिवाइडेड बाय ओरिजिनल डायमेन्शन। चेंज इन डायमेन्शन पर ओरिजिनल डायमेन्शन। चेंज इन डायमेन्शन किती झालं? डेल्टा एल एवढं चेंज इन डायमेन्शन झालं। ओरिजिनल डायमेन्शन किती आहे? एल आहे। म्हणजेच आपल्याला टेन्साइल स्ट्रेन आपल्याला डिव्हाइड काय करता येईल? डेल्टा एल डिव्हाइडेड बाय एल लिहिता येईल। दिस इज अबाउट द टेन्साइल स्ट्रेन। हे काय झालं? टेन्साइल स्ट्रेंथ। त्या ठिकाणी आपण डिराइवेशन काढलं। तसंच आता काढूया आपण या ठिकाणी व्हॉल्यूम स्ट्रेन। आता व्हॉल्यूम स्ट्रेन कसं काढता येईल, त्यासाठी घेऊया आपण सेकंड उदाहरण आहे। व्हॉल्यूम स्ट्रेनचं उदाहरण आहे, पाहून घ्या अगोदर टेन्साइल स्ट्रेंथचं उदाहरण पाहून घ्या, त्यानंतर पाहूया आपण व्हॉल्यूम स्ट्रेनचं उदाहरण। टेन्साइल स्ट्रेनचं उदाहरण झालं, तसं आता आपण व्हॉल्यूम स्ट्रेनचं उदाहरण घेऊया। या ठिकाणी लिहितो सेकंड व्हॉल्यूम स्ट्रेन, हे मिटून टाकू आपण। आता या ठिकाणी लिहूया व्हॉल्यूम स्ट्रेन। व्हॉल्यूम स्ट्रेन इज इन थ्री डायमेन्शन। किती डायमेन्शन मध्ये आहे? थ्री डायमेन्शन केस मध्ये। आता लिहूया या ठिकाणी व्हॉल्यूम स्ट्रेन। व्हॉल्यूम किंवा व्हॉल्यूमॅट्रिक स्ट्रेन लिहिता येईल आपल्याला, जेव्हा व्हॉल्यूम। मग यासाठी आपण काय केलं, एक स्पेरिकल सरफेस घेतला, एक स्पेरिकल सरफेस घेतला ज्याचं लेंथ ब्रेड्थ आणि हाईट असेल, असं आपण एक स्पियर कन्सिडर केला। दिस इज अ स्पियर। स्पियर कन्सिडर केला, या स्पियरला आपण कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस दिला ऑल पॉसिबल डायरेक्शन। काय केलं आपण?
फोर्सेस दिले, सिमिलर फोर्सेस आपण दिले, त्यामुळे काय झालं याची साइज काय झाली, हा कॉम्प्रेस झाला, या ठिकाणी काय झालं कॉम्प्रेस झाला, कॉम्प्रेसिव व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेंथ। कॉम्प्रेसिव व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेंथ थ्री डायमेन्शन मध्ये घेतलं, मग या ठिकाणी काय झालं याचं व्हॉल्यूम होतं, हे पूर्ण याचं व्हॉल्यूम होतं व्ही, मग याचं ओरिजिनल व्हॉल्यूम, ओरिजिनल व्हॉल्यूम काय होतं व्ही होत, ओरिजिनल व्हॉल्यूम व्ही। किती चेंज झालं या ठिकाणी, चेंज इन व्हॉल्यूम डेल्टा व्ही एवढं त्या ठिकाणी काय झालं चेंज, चेंज किती झाला त्याच्यामध्ये, चेंज इन व्हॉल्यूम डेल्टा व्ही एवढा त्या ठिकाणी चेंज झाला, व्हॉल्यूम मध्ये बदल किती झाला तो त्या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल। तसंच आपल्याला क्यूब सुद्धा घेता येईल बरं का, या ठिकाणी या पद्धतीने असं आपल्याला क्यूब सुद्धा त्या ठिकाणी काय करता येतो कन्सिडर करता, असा हा क्यूब आपल्याला त्या ठिकाणी कन्सिडर करता येईल क्यूब। आणि मग याच सुद्धा काय झालं, ऑल पॉसिबल डायरेक्शन न त्याला काय दिलं आपण फोर्सेस अप्लाय केले, या दिशेने दिलं, खालच्या दिशेने दिलं, वरच्या दिशेने दिलं, त्यामुळे याच्या साईज मध्ये काय झाला बदल झाला, शेप मध्ये नाही फक्त साईज बदली, मोठा होता आता लहान साईज झाली, लहान होता मोठी साईज, म्हणजे चारही बाजून एकतर आपण ओढलं किंवा त्याला कॉम्प्रेस केलं, त्यामुळे काय झालं त्या ठिकाणी व्हॉल्यूम स्ट्रेस तयार झाला, आणि या व्हॉल्यूम स्ट्रेस मुळे याच काय झालं आकारमानात बदल झाला, आणि त्यामुळे त्या ठिकाणी व्हॉल्यूमॅट्रिक स्ट्रेंथ तयार झालं। मग आपण काय केलं या ठिकाणी आपल्याला डेरिवेशन करत असताना, लेट अस कन्सिडर द डायग्राम ऑफ अ क्यूब ऑर स्पेरिकल स्पंज, इन दॅट स्पंज वी हॅव टू अप्लाय द फोर्स टू चेंज द डिफॉर्मेशन, डिफॉर्मिंग फोर्स, दिस इज अ डिफॉर्मिंग फोर्स अँड दिस इज अ कॉम्प्रेसिव्ह डिफॉर्मिंग फोर्स, ड्यू टू द कॉम्प्रेसिंग डिफॉर्मिंग फोर्स, म्हणजे कॉम्प्रेसिव्ह डिफॉर्मिंग फोर्स मुळे काय झालं डॉटेड लाईन दिसतो तो सर्कल काय झाला तेवढा लहान त्या ठिकाणी स्पेरिकल सरफेस झाला, त्यामुळे काय झालं तो कॉम्प्रेस झाला ऑल पॉसिबल डायरेक्शन, मग त्याच्यावर जो फोर्स तयार झाला तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस तयार झाला, व्हॉल्यूमॅट्रिक कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस किंवा हायड्रॉलिक स्ट्रेस म्हणतो आपण त्याला, तो हायड्रॉलिक स्ट्रेस झाला, कॉम्प्रेशन झालं म्हणजे हायड्रॉलिक स्ट्रेस तयार झाला त्या ठिकाणी, आणि त्यामुळे त्याची साईज काय झाली छोटी झाली, स्मॉल इन साईज। मग आता आपल्याला व्हॉल्यूम स्ट्रेंथ जर सांगायचा असेल तर मग याचा फॉर्म्युला लिहितायला आपल्याला व्हॉल्यूम स्ट्रेंथ इक्वल टू, व्हॉल्यूम स्ट्रेंथ इक्वल टू काय लिहिता येते, चेंज इन व्हॉल्यूम, चेंज इन व्हॉल्यूम डिवाइडेड बाय ओरिजिनल व्हॉल्यूम, चेंज इन व्हॉल्यूम डिवाइडेड बाय ओरिजिनल व्हॉल्यूम म्हणजेच व्हॉल्यूम स्ट्रेन बरोबर आपल्याला काय लिहिता येईल, व्हॉल्यूम स्ट्रेन इक्वल टू चेंज इन व्हॉल्यूम डी व्ही। किती बदल झाला, कॅपिटल व्ही होता मग झाला व्ही डॅश, हे किती बदल झाला हा व्ही डॅश, हा टोटल किती आहे कॅपिटल व्ही। तर चेंज इन व्हॉल्यूम कसं लिहिता येईल, चेंज इन व्हॉल्यूम बरोबर काय लिहिता येते व्ही मायनस व्ही डॅश, व्ही मधून व्ही डॅश गेला तर
जो तयार झाला त्याला डी व्ही म्हणजे व्ही मायनस व्ही डॅश म्हणताय. हा मोठा म्हणजे मोठ्याचं व्हॉल्यूम, छोटा म्हणजे छोट्याचं व्हॉल्यूम. या दोघांचा डिफरन्स काढला तर चेंज इन व्हॉल्यूम येतो. हा चेंज इन व्हॉल्यूम इथं आला डेल्टा व्ही आणि ओरिजिनल व्हॉल्यूम काय येईल कॅपिटल व्ही. हा जो रेशो आला त्याला आपण काय म्हटलेला आहे व्हॉल्यूम स्ट्रेन किंवा व्हॉल्यूमॅट्रिक स्ट्रेन आपण त्याला म्हणतो. इज अबाउट द व्हॉल्यूम स्ट्रेस स्ट्रेन. आता तिसरा जो प्रकार आहे त्याला काय म्हणतो आपण शेअरिंग स्ट्रेन. काय म्हणणार आहोत आपण शेअरिंग स्ट्रेन. आता शेअरिंग स्ट्रेन आपण पाहूया याच्यामध्ये पुढच्या भागात, या भागामध्ये पुढे पाहूया शेअरिंग स्ट्रेन कसा दाखवायचा आहे तो पाहूया आपण. आता याच्यामधला तिसरा पार्ट पाहायचा आहे शेअरिंग स्ट्रेन. थर्ड आहे शेअरिंग स्ट्रेन. शेअरिंग स्ट्रेन मध्ये काय होणार आहे आता की आपण शेअरिंग स्ट्रेस कशा पद्धतीने तयार होतो. काय केलंय क्यूब घेतला आपण. या क्यूबचा ए बी हा सरफेस जो आहे तो फिक्स ठेवला एका ठिकाणी फिक्स बसवला आणि बॉटम सरफेस फिक्स बसवला आणि टॉप सरफेस हा मुव्हेबल असेल. मग काय केलं याला आपण नॉर्मल असा फोर्स त्या ठिकाणी दिला हॉरिझॉन्टल फोर्स. कोणत्या टॉप सरफेसवर आपण फोर्स अप्लाय केला. या टॉप सरफेसला आपण फोर्स अप्लाय केला किंवा पुश किंवा पुल केला. आपण ओढलं किंवा ढकललं, इकडून ढकललं इकडून ओढलं, एका बाजूने ओढलं. या ठिकाणी ओढलं तर काय होईल हा जो क्यूब आहे समोरचा जो फ्रंट सरफेस दिसतो हा फ्रंट सरफेस हा चौरस असेल. परंतु ज्यावेळेस आपण ओढलं त्यावेळेस त्या तो काय होईल पॅरललोग्राम तयार होईल. टिल्ट झाल्यामुळे तो त्याची साईज शेप चेंज झाला. त्याचा शेप शुड बी चेंज. साईज सारखीच आहे, एल डिस्टन्स आहे एल डिस्टन्स आहे. परंतु या ठिकाणी साईज सारखी शेप बदलल्या गेला. पूर्ण याचा आकारमान त्याचं बदलल्या गेला. शेप बदलला. हा शेप वेगळ्या शेपमध्ये आला. क्यूब नाही हा वेगळ्या शेपमध्ये गेला. म्हणजे या ठिकाणी आपण शेअरिंग स्ट्रेस मध्ये एखाद्या मटेरियलचा आपण फोर्स जर दिला तर त्या फोर्समुळे त्याचं काय होईल त्याचं ओरिजिनल डायमेन्शन काय होते साईज आणि शेप हे दोन्हीही त्या ठिकाणी बदलू शकेल. शेपच नाही तर त्याचा साईज सुद्धा त्या ठिकाणी फोर्समुळे बदलल्या जाते. फॉर दॅट कन्व्हिनियंट आपण काय केलं या ठिकाणी क्यूब घेतला आणि क्यूबला या ठिकाणी टॉप सरफेसवर आपण फोर्स त्या ठिकाणी दिला आणि त्यामुळे काय झालं की याची ओरिजिनल लेंथ आहे ही ओरिजिनल लेंथ आहे आणि चेंज लेंथ याच्यामध्ये जो अँगल तयार झाला हा थीटा एवढा. जर तो अँगल खूप लहान असेल तर आपल्याला टॅन थीटाच्या ऐवजी थीटा घ्यावं लागेल. मग या ठिकाणी आता शेअरिंग स्ट्रेन आपल्याला काय सांगता येते. एबीसीडी फ्रंट सरफेस आहे त्याच्यावर फोर्स आपण दिला शेअरिंग स्ट्रेस आपण वापरला दिल्यामुळे त्या ठिकाणी शेअरिंग स्ट्रेन तयार झालं. हा शेअरिंग स्ट्रेन किती असेल तर आपल्याला लिहिता येईल शेअरिंग स्ट्रेन इक्वल टू. शेअरिंग स्ट्रेन इक्वल टू काय लिहिता येईल चेंज इन लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ डेल्टा एल डिवाइडेड बाय एल. एवढं लेंथ आहे लॅटरल डिस्प्लेसमेंट आणि या ठिकाणी चेंज इन लेंथ किती झाला डेल्टा एल डिवाइडेड बाय दिस डिस्टन्स एल याचा रेशो. किंवा याला काय लिहिता येते टॅन ऑफ थीटा. या ठिकाणी किती झालं डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे फोर्स दिल्यामुळे डेल्टा एल डिवाइडेड बाय एल एवढं त्या ठिकाणी लॅटरल डिस्प्लेसमेंट झालेलं आहे. तर
त्याच्यामध्ये किती अँगल झाला या पद्धतीने सुद्धा देता येते. ओरिजिनल लेंथ आणि चेंज इन लेंथ मध्ये किती अँगल आहे तो टॅन ऑफ थीटा मध्ये सुद्धा आपल्याला काय लिहिता येईल, शेअरिंग स्ट्रेन म्हणून आपल्याला त्या ठिकाणी समजेल. दिस इज अबाउट द शेअरिंग स्ट्रेन. म्हणजे आपण तीन प्रकारचे स्ट्रेस पाहिले, तीन प्रकारचे स्ट्रेन पाहिले. आता याच्यावरून आपल्याला शेअरिंग स्ट्रेन म्हणजे काय सांगता येईल आपल्याला, तर टेंजेन्शियल फोर्स इज पॅरलल टू द टॉप अँड द बॉटम सरफेस ऑफ द ब्लॉक. द रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया डेव्हलप ड्यू टू द अप्लाइड टेंजेन्शियल फोर्स इज कॉल्ड शेअरिंग स्ट्रेस और टेंजेन्शियल स्ट्रेस म्हणतो. आणि हा टेंजेन्शियल स्ट्रेस आपल्याला काय प्रोव्हाइड करतो, शेअरिंग स्ट्रेन त्या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करतो. म्हणून शेअरिंग स्ट्रेन बरोबर आपण काय लिहिलेलं आहे, डेल्टा एल डिवायडेड बाय एल म्हणजेच टॅन थीटा. त्यालाच काय म्हणतो आपण, डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे त्याच, त्याच्यावरून आपल्याला त्या ठिकाणी शेअरिंग स्ट्रेन आपल्याला कॅल्क्युलेट करता येतो त्या फॉर्म्युल्याने. किंवा टॅन थीटा बरोबर जर तो अँगल खूपच लहान असेल तर आपल्याला त्याला थीटा लिहिता येईल, या पद्धतीने आपल्याला त्याला देता येईल. आता आपल्याला पुढचं जे काय आर्टिकल पाहायचं आहे त्या ठिकाणी हुक्स लॉ आपल्याला सांगता येईल की रॉबर्ट हुक्सनी जो लॉ तयार केला त्याला आपण हुक्स लॉच स्टेटमेंट असं म्हणतो. आपण हुक्स लॉ आता पाहता येईल. हुक्स लॉ आपल्याला काय सांगता येते, हुक्स लॉ विच इज गिव्हन बाय द रॉबर्ट्स हुक अँड इंग्लिश फिजिसिस्ट 1635-1703. द हुक्स स्टडीड अबाउट द मेकॅनिकल प्रॉपर्टीज, इट इज अन इंग्लिश फिजिसिस्ट विच गिव्ज अबाउट द स्टेटमेंट ऑन द मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड. He studied and different experimentally he can found. त्याने काय केलं की वेगवेगळे एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी परफॉर्म केले आणि त्यावरून त्याच्या लक्षात आलं की जर एखादी वस्तू विदिन इलॅस्टिक लिमिट मध्ये असेल तर त्याने काय केलं, स्ट्रेस आणि स्ट्रेनचा एक ग्राफ प्लॉट केला. एक्स आणि वाय ऍक्सिस वर स्ट्रेस आणि स्ट्रेन कर्व त्या ठिकाणी दिला. पुस्तकात दाखवल्याप्रमाणे पहा, या ठिकाणी दिलेला आहे स्ट्रेस आणि स्ट्रेनचा ग्राफ त्या ठिकाणी दाखवलेला आहे. विद इन द इलॅस्टिक लिमिट हा जर वाय ऍक्सिसला आपण स्ट्रेस घेतला आणि एक्स ऍक्सिसला आपण स्ट्रेन घेतला, म्हणजे या ठिकाणी डायग्राम काढतो मी या पद्धतीने एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस, या ठिकाणी आपण स्ट्रेन घेतला आणि या ठिकाणी आपण स्ट्रेस घेतला. असे वेगवेगळ्या मटेरियलवर त्यांनी प्रयोग केले आणि प्रयोगावरून असं लक्षात आलं की या ठिकाणी एक आपल्याला स्ट्रेस स्ट्रेट लाईन मिळते. दिस इज अ स्ट्रेट लाईन, स्ट्रेट लाईन. जर वेगवेगळ्या मटेरियलचा त्यांनी काय केलं, स्ट्रेस आणि स्ट्रेनचा रेशो पाहिला आणि त्याचा जो ग्राफ प्लॉट केला हा ग्राफ काय येतो त्या ठिकाणी, ती एक सरळ रेषा दाखवली जाते ओरिजिन मधून जाणार. त्यामुळे त्यांनी एक स्टेटमेंट काय मांडलं, ज्या वेळेस विद इन द इलॅस्टिक लिमिट, इलॅस्टिक लिमिट पर्यंतच असताना काय होते, स्ट्रेस आणि स्ट्रेन याचा रेशो सारखा येतो, म्हणजे स्ट्रेस इज प्रपोर्शनल टू स्ट्रेन. जेवढा स्ट्रेस दिला तेवढंच स्ट्रेन तयार होईल, त्याच प्रमाणामध्ये स्ट्रेन बदलल्या जाईल. म्हणजे हा स्टेटमेंट त्यानं मांडला की ज्या ठिकाणी आपण इलॅस्टिसिटी
फोर्स दिला, रिस्टोरिंग फोर्स आपण दिला, त्या ठिकाणी स्ट्रेस निर्माण स्ट्रेस फोर्स तयार झाला तर त्या ठिकाणी तो स्ट्रेस किती आहे आणि त्याचं स्ट्रेन हे एकमेकाच्या प्रमाणामध्ये बदलते. स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. स्ट्रेस जर दोन झालं तर त्याच प्रमाणामध्ये काय बदलेल, स्ट्रेन बदलेल. दोन झालं तर हा चार त्या ठिकाणी बदलल्या जाईल, तीन झालं तर त्या ठिकाणी सहा होईल, म्हणजे या रेशोन काय होईल तो बदलल्या जाईल. आणि याचा जो काही रेशो येईल दोन आणि चार, किंवा या ठिकाणी चार आणि दोन सहा, त्यानंतर या ठिकाणी जर का पाच झालं तर या ठिकाणी काय होईल, पाच झालं तर या ठिकाणी काय होईल टेन. इथं जर तीन झालं या ठिकाणी, तीन झालं तर या ठिकाणी काय होईल सिक्स होईल. या पद्धतीने म्हणजे काय होईल, याचा जर का रेशो घेतला चार आणि दोन चा, स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेस किती आहे चार, स्ट्रेन किती आहे दोन, म्हणजे उत्तर आलं दोन. पुढच्या वेळेसचा रेशो घेतला त्यावेळेस पहिलं सहा आला भागिले तीन म्हणजेच दोन, म्हणजे हा दोन आणि हा दोन काय झालं कॉन्स्टंट. याचा रेशो त्या ठिकाणी काय आला कॉन्स्टंट आला. एक उदाहरणामध्ये आपण त्या ठिकाणी सांगितलं की स्ट्रेस चार असेल तर स्ट्रेन दोन झाला, स्ट्रेस सहा झाला तर स्ट्रेन तीन झाला. म्हणजे या पद्धतीने एक्सपेरिमेंटली त्यांनी काय केलं, स्ट्रेस आणि स्ट्रेनचा रेशो काढला आणि तो प्लॉट केला. प्लॉट केल्यावर सरळ रेषा आली. सरळ रेषा काय दर्शवल्या जाते तर त्या ठिकाणी हुक्स लॉ उभे होतो, म्हणजेच काय स्ट्रेस आणि स्ट्रेन एकमेकांच्या प्रपोर्शनल मध्ये आहेत. हे लक्षात येईल, विद इन द इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. जर का आपण एखाद्या मटेरियलचा स्ट्रेस स्ट्रेन कर्वचा डायग्राम जर का काढला तर त्या ठिकाणी स्ट्रेट लाईन जर का येत असेल तर अशा मटेरियलला आपण काय म्हटलेलं आहे, दिस मटेरियल इज ओबे द हुक्स लॉ. अदरवाइज समजा हा जर का कर्व आला तर त्या ठिकाणी हुक्स लॉ ओबे होत नाही. मग काही याच्यानंतर स्ट्रेस आणि स्ट्रेन जसं जसं वाढवत जाऊ त्यानंतर काय होईल, त्याला एक पर्टिक्युलर लिमिट मिळेल त्या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर स्ट्रेस आणि स्ट्रेन, स्ट्रेस कमी दिला परंतु स्ट्रेन वाढल्या जाईल. मग असं करत करत शेवटी काय होईल, ती जी काही वस्तू आहे मटेरियल आहे काही वेळानंतर तो काय होईल ब्रेकडाऊन होईल. म्हणजे लिमिट पेक्षा आपण जास्त दिलं तर थोड्या थोड्या अंतरानं स्ट्रेस आणि स्ट्रेन रेशो कॉन्स्टंट राहणार नाही. स्ट्रेस कमी असेल तर स्ट्रेन वाढत जाईल. मग हा जो काही विद इन इलॅस्टिक लिमिटचा जो पिरियड आहे त्या पिरियड मध्ये तो लॉ त्या ठिकाणी ओबे होतो, म्हणजेच तो पिरियड किती आहे तर स्ट्रेट लाईन जेवढे पॉइंट दाखवलेले आहेत तेवढ्याच पॉइंट मध्ये स्ट्रेस आणि स्ट्रेन एकमेकांच्या प्रपोर्शनल मध्ये असते असा हा लॉ त्या ठिकाणी सांगतो. हे स्टेटमेंट झालं विद इन इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. म्हणजेच याचा रेशो स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेन रेशो काय येईल, कॉन्स्टंट येईल. आणि या कॉन्स्टंटला काय म्हटलेलं आहे, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी, त्याला मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी म्हटलेलं आहे. आता हे जसं आपण स्ट्रेस तीन प्रकारचे, स्ट्रेन तीन प्रकारचे वापरले त्याचप्रमाणे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी सुद्धा किती होतील, तीन वेगवेगळ्या मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी या ठिकाणी, कारण स्ट्रेस वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपल्याला पहिला जो का स्ट्रेस आपल्याला त्या ठिकाणी मांडताना काय मांडता येईल, पहिल्या प्रकारचा कॉन्स्टंट आहे त्याला आपण यंग्स मॉड्युलस म्हटलेलं आहे, वाय ओ यू एन जी एस, यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस हा रेशो कशाशी रिलेटेड आहे आणि तो आपल्याला कॅपिटल वाय न त्या ठिकाणी रिप्रेझेंट करता येईल. यंग्स मॉड्युलस म्हणजे काय सांगता येईल,
टेन्साइल स्ट्रेस कोणत्या प्रकारचं स्ट्रेस त्या ठिकाणी असला पाहिजे? तर टेन्साइल स्ट्रेस त्या ठिकाणी असला आणि त्या ठिकाणी काय होईल, टेन्साइल स्ट्रेन त्या ठिकाणी डेव्हलप होईल, हा जो काही रेशो असेल तो जो कॉन्स्टंट तयार झाला हुक्स लॉ नुसार विद इन द इलॅस्टिक लिमिट द यंग्स मॉड्युलस इज अ रेशो ऑफ टेन्साइल स्ट्रेस टू टेन्साइल स्ट्रेन. तसच व्हॉल्यूम स्ट्रेस टू व्हॉल्यूम स्ट्रेन, शेअरिंग स्ट्रेस टू शेअरिंग स्ट्रेन. त्यामुळे या ठिकाणी किती मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी झाल्या, तीन प्रकारच्या मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी आपल्याला लिहिता आहे. म्हणजे या ठिकाणी तीन प्रकारचे डिफरंट थ्री मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी पैकी आपण एक यंग्स मॉड्युलस पाहिलं, त्याला आपण डिटेल मध्ये पाहूया. तीन प्रकारचे काय तयार होतील या ठिकाणी मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. थ्री टाइप ऑफ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी किती असेल, थ्री टाइप ऑफ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. आता कोण कोणते आहेत, पहिला जो आहे त्याला आपण यंग्स मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे सेकंड टाइप बल्क मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला आपण म्हणतो मॉड्युलस ऑफ रेजिडिटी. हे आपल्याला इटरनरी प्रेझेंट करता येते, बल्क मॉड्युलस आपल्याला गेनरी प्रेझेंट करता येते, यंग्स मॉड्युलस आपल्याला वायनरी प्रेझेंट करता. म्हणजे या प्रकारे आपल्याला काय केलं, आपण पुढचे त्या ठिकाणी तीन इलॅस्टिक मॉड्युलस आपण त्या ठिकाणी दिले. नेक्स्ट जो पार्ट आहे तो कोणचा आहे, 6.5 मध्ये आपण मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी स्टडी करत आहोत. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी या मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी मध्ये थ्री टाइप ऑफ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी आपल्याला पाहायला मिळते. हा कॉन्स्टंट टर्म आहे, स्ट्रेस डिव्हायडेड बाय स्ट्रेन. म्हणजेच याचं मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटीचं युनिट काय, व्हॉट इज द युनिट ऑफ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी, न्यूटन पर मीटर स्क्वेअर त्याचं युनिट झालं. आता पाहूया त्याच्यामधला पहिला जो पार्ट आहे यंग्स मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी आपण त्या ठिकाणी पाहूया. यंग्स मॉड्युलस कशा पद्धतीने आपल्याला रिप्रेझेंट करता येईल तो यंग्स मॉड्युलस आपण पाहूया.